संभाजी ब्रिगेड बरोबर केलेल्या युतीवर शिवसेना शिंदे गटाचे प्रतोद आमदार भरत गोगावले यांनी शेलक्या शब्दात टीका केली आहे। अजून MIM बाकी आहे, त्यांच्याशीही तुम्ही युती करावी, आमच्या त्यांना शुभेच्छा आहेत, असा खोचक सल्ला आमदार गोगावले यांनी दिलाय। रायगड जिल्ह्यातील इंदापूर इथं आयोजित कार्यकर्ता मेळाव्यानंतर ते पत्रकारांशी बोलत होते। शेवटी बुडत्याला काडीचा आधार होतो। आम्ही हिंदुत्ववादी भाजपशी युती करायला सांगितली तर त्यांना नको झाली। आता त्यांना बिघडवण्याची युती हवी असेल तर करावी, असंही गोगावले म्हणालेत। पहिलं त्यांना शुभेच्छा देतो, पण आम्हाला असं वाटतंय की अजून MIM बाकी आहे, त्यांच्याशी पण त्यांनी युती केली तर महाराष्ट्रातली जनता त्यांना शाबासकी देईल असं आम्हाला वाटतंय। कारण बुडत्याला काडीचा आधार असतो तसं कदाचित त्यांना वाटलं असेल आणि आमचं काय त्याबद्दल दुमत नाही आहे। त्यांना फ्री हँड आहे, कुठेही त्यांनी युती करावी। आम्ही जेव्हा BJPची सांगत होतो त्यांना हिंदुत्ववाद्यांची युती नको आहे, त्यांना बिघडवण्याची युती पाहिजे असेल त्यांनी करावी, आमच्या शुभेच्छा।